अभियान कालावधीमध्ये ते नाविन्यपूर्ण योजना म्हणून कॅन्सर प्रतिबंधाची जी आधीपूर्व तपासणी आहे त्याचे आम्ही कॅम्प आयोजित केलेले आहेत. आयुष्यमान भारत कार्ड यासाठी सुद्धा जास्तीत जास्त सर्व लोकांचे आयुष्यमान कार्ड होतील यासाठी MSRLचे सर्व बचत गट आहेत त्या बचत गटांच्या मार्फत तालुक्यातल्या आणि गावातल्या सर्व महिला या बचत गटामध्ये सहभागी होतील. त्यांचा सहभाग वाढेल आणि लखपती निधीचं सुद्धा जे संख्या आहे का हे विषय आपण एवढे गांभीर्याने आपण का घेत नाही. जिल्हा मुख्यमंत्री ग्रामीण योजनामध्ये बिहारची नोंद असल्यावर असता ना आपली नोंद असल्यावर असता जिल्हा परिषद मालकीचा असल्यावर असता दोन्ही आपला मोकळा करून घेता येत नाही. इतका महत्त्वाचा प्रकल्प आपण तिथे राबवत असताना देखील एवढी उदासीनता का काय घाबरायचं कारण काय. मग एक व्यक्ती अख्खा गाव इतकं मोठं रस्ता काढत असेल आता 2 उदाहरण आपल्यासमोर आलेले आहेत. पुढच्या 4 दिवसामध्ये मला 2 रस्ते मोकळे करून पाहिजे. 5व्या दिवशी विचारणार नाही माझ्या कार्यकर्त्यांना विचारणार असं झालं की नाही. जसं मोकळा झाला तर मी आपल्यावरती मग कारवाई पडवेल कारण नसताना बरं की नाही. 4 दिवस आहे. आमच्या दोन्ही तालुक्याचे सरपंच मोठे उपस्थित आणि तालुकास्तरीय कार्यशाळेत सुद्धा सरपंचाबरोबर आम्ही उपसरपंच आणि सर्व सदस्य यांना सुद्धा आमंत्रित केलं होतं. आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय खेडूरकर साहेबांच्या योजनेने आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतो. याच्यामध्ये जे आमच्या सर्व जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये आपण माजी विद्यार्थी ते मेळावे घेऊन त्याद्वारे सुद्धा आपण लोक सहभाग घेतोय. आमचे मुंबईकर किंवा जी ग्रामस्थ मंडळ आहेत त्या ग्रामस्थ मंडळांना सुद्धा यामध्ये सहभागी केलेलं आहे. CSR पण यामध्ये जास्तीत जास्त आपल्या गावामध्ये कसं येईल यासाठी सुद्धा विशेष प्रयत्न आहे. साहेब एक फक्त विनंती करतो आपण प्रेझेंटेशन आणि पॉइंट वाईज सगळं मंत्री महोदयांना आपण वाचून दाखवलं किंवा बोलून दाखवलं. अस्तित्वामध्ये आम्ही ग्रामीण भागामध्ये प्रवास करत असताना ठिकठिकाणी जात असताना जे ग्रामविकास खाते अंतर्गत जे काही कार्यक्रम येतात अनेक वाड्यांमध्ये गावांमध्ये अजून माहीत सुद्धा नाही तुम्ही पोहोचला सुद्धा नाही. आपण त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या आहेत कारण काय योजना एवढ्या ग्राम विकास खात्यामध्ये पलावलकर साहेब आपण जी वस्तुस्थिती आहे ती साहेबांना सांगितली पाहिजे. बरोबर आहे. आपण CSR फंडसाठी आपण सांगताय आपण प्रयत्न करताय. काय प्रयत्न करताय साहेब. CSR फंड कसा मिळणार तुम्हाला मिळू शकत नाही. त्याच्यासाठी जो फिजिबिलिटी रिपोर्ट द्यावा लागतो ते आहेत का तुमच्याकडे रेडी. कुठल्या विषयासाठी आपण CSR मागणार आहात. आपण फक्त समोर आहे म्हणून वाचून दाखवू नका. माझी विनंती आहे आपल्याला करायचं आपले काही संबंध बिघडवायचे नाही. विषय काय आहे की आपण खरं बोललं पाहिजे. वस्तुस्थितीला धरून बोललं. ग्राम विकास खात्याअंतर्गत जेवढ्या योजना आहेत प्रत्येक गावाला त्या माहिती आहेत का तर अजिबात नाही. तुम्ही गावागावापर्यंत पोहोचलात का अजिबात नाही. तर त्याच्यामध्ये पोहोचण्यासाठी काय करावं लागेल दुरुस्त करण्यासाठी काय करावं लागेल आपण तो विषय तयार केला. आता तुमच्या ह्या उदासीनतेमुळे काय होतं मी तुम्हाला सांगतो. साहेबांना माहिती असेल साहेब 25-15चा निधी आपण मागतो ग्रामविकास खात्याकडे. या मतदारसंघाचं दुर्दैव असायचं आहे मागच्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी 25-15चा पैसा कुठला आला असेल तर तो ह्या मतदारसंघात आला. तुम्ही नाकारून सांगा मला. साहेबांच्या मतदारसंघात किती येतो केसरकर साहेबांच्या मतदारसंघात किती येतो बाजूला कणकवली मतदारसंघात किती येतो आणि ह्या मतदारसंघात किती येतो. फक्त 25-15चं उदाहरण देतो मी तुम्हाला. खरं की खोटं वस्तुस्थिती आहे ती दुरुस्त करायला आपण काय केलं काही नाही. तर आपल्याला त्याच्यामध्ये तुम्ही करत असाल मी नाही म्हणत आहे की तुम्ही 100% काम करत नाहीये पण ग्राम विकास खात्यामध्ये जे अपेक्षित आहे त्या वेगाने आणि त्या गांभीर्याने काम होत नाही साहेब. त्यासाठी आपण मंत्री महोदयांकडून काय करता येईल आपल्याला त्यांच्याकडून काय मदत लागेल हे त्यांना एकदा सांगा म्हणजे ती मदत ते उपलब्ध करून देतील. प्रस्ताव द्यायचा नाही जाणूनबुद्धीचा NOC द्यायचा नाही किंवा जे ग्रामपंचायत देणं अपेक्षित आहे असं बऱ्याच वेळेला आलेलं होतं. तसं आपल्या तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये 3 तालुक्यामध्ये जर का जाणून बसून एखादा प्रस्ताव जर का अडवला गेला तर तिथले
जे ग्रामसेवक असतील आणि नाईलाजाने ग्रामपंचायत असेल त्यांच्यावरती आपल्याला कारवाई तुम्ही आवर्जून करून घ्यायची, बरोबर आहे. म्हणजे त्यांना कारण विचारा, लेखी कारण विचारा. प्रस्ताव न देण्याचं कारण काय? जर का तुम्ही प्रस्ताव सदर करायचं जेव्हा मी पत्रव्यवहार करतो आणि प्रस्ताव ग्रामपंचायतीला प्राप्त होत नाही, 5-7 महिने नव्हे ते वर्षभर पण तो प्रस्ताव येत नाही, पण कारण कुठलं सांगितलं जात नाही. आणि शेवटी ते जाणून बुजून अडवलं तिथं राजकारण होईल, जाणून बुजून द्यायचं नाही, बरोबर नाही. कर्तव्यामध्ये कसूर म्हणून तिथल्या ग्रामपंचायतीवरती कारवाई झाली काय, त्याला जो कोण जबाबदार असेल त्याच्यावर जाणून बुजून करायचं असेल तर ठीक आहे. कुठलं एखादं कारण असेल, कागदपत्र नसेल तर ठीक आहे, कारण ते लेखी कळवावं की बाबा असं कागदपत्र उपलब्ध नाही म्हणून प्रस्ताव देऊ शकत नाही, म्हणजे लेखी द्यावं. परंतु जाणून बुजून होत असेल तिकडे कारवाई झाली. दुसरं, आपल्याकडे विशेषतः कोकणामध्ये मनरेगा आणि रोजगार हमी ह्याची अंमलबजावणी शून्य आहे. तळ हे आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील मी आता सकाळपासून मी पाहतोय. म्हणजे आम्ही जेव्हा विदर्भात आम्ही नागपूरला अधिवेशनात जातो, तिथल्या परिसरामध्ये ग्रामीण भागात जेव्हा आम्ही फिरतो त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये रस्ते काँक्रिटीकरणाचे, प्रत्येक गावामध्ये पाखाड्या तिथे आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेलात किंवा तुम्ही महाराष्ट्रात अन्य भागात तुम्ही जा, रोजगार हमीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम प्रत्येक गावामध्ये होताना दिसतात. आज जरी मी आढावा आता महाराष्ट्रामध्ये मी आढावा घेतो त्यावेळेस तिकडे आम्हाला आढळतं. म्हणजे कोकणामध्येच इथल्या आपल्या अधिकाऱ्यांना नेमकी रोजगाराची एवढी काय अडचण आहे, एवढी ऍडजस्ट काय मला कळत नाही. मला सांगा, कुठल्या गावामध्ये रोजगार हमीच्या किंवा आपल्या मनरेगाच्या माध्यमातून किंवा रोजगार हमीच्या माध्यमातून आपण पाखाडे उभ्या केले? एकतरी गाव मला असं दाखव ज्या गावाला आपण रोजगार हमी माध्यमातून आपण ते पाखाडे उभी. जिल्हा परिषद शाळेचे कंपाऊंड वॉल असतील, आपण रोजगार हमी करू शकतो. किती जिल्हा परिषद शाळेचे कंपाऊंड आपण उभे केले रोजगार हमी मधून? एकतरी गाव आहे का, एकतरी शाळा आहे का? एकही नाही. आपण विहिरींना रोजगार हमीसाठी विहिरी मार्फत आपण म्हणजे रोजगार मार्फत आपण विहिरी आपण बांधू शकतो. आपण किती विहिरी बांधल्या? सिंचन विहिरी की सिंचन विहिरी, कुक्कुटपालन, गोठा हे काम आपल्याकडे होतात. बाकी सार्वजनिक स्वरूपाची कामाला मागणीच येत नाही. मग का मागणी येत नसेल तर योजना नाही, मागणी येत नसेल तर योजना प्रश्नामध्ये आपण अयशस्वी झालो. मागणी काय म्हणजे का जिल्हा परिषद शाळेला आम्हाला काही तिथे कंपाऊंड नकोय, आम्हाला होईल ना, आम्हाला क्रीडांगण तिथे हवी आहे, आम्हाला पाखाड कोकणामध्ये पाखाडी हा विषय म्हणजे सिमेंट काँक्रीट अग्रेसिव्ह मागणी असते, प्रत्येक वाढीची मागणी असते. आपण सिमेंट आपल्याकडे एवढो ब्लॉकच्या ज्या आपण पाखाड्या बांधतो, आपण रोजगारामध्ये उभ्या करू शकतो की अडचणी काय झाल्या? जिल्हा परिषद बांधकामचे अधिकारी आणि आपले ग्रामसेवक आपले जे आहेत, आपल्या ह्या दोन्ही अधिकाऱ्यांना ह्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रचंड उदासीनता आहे. आपण हा विषय मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण हा विषय हाताळा आणि मला या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. किंबहुना आपल्याला घरकुलांच्या बांधकामामध्ये देखील रोजगार हमीचा निधी आपल्याला वापरायचा आहे, बरोबर की नाही सर? आपण ते वापरत असतात रोजगार हमीतून घरकुलाचे सर्व बटन 90 बँडेजचे पण बसतात. मग घरकुलाला आपण बांधतोय, आपण गोठे बांधतोय, आपण अन्य गोष्टी आपण तिथे उभारतोय. मग सार्वजनिक बांधकामाला आपल्याला काय अडचण आहे? नक्की याला अडचण काय? अडचण मला कळू द्या, असेल तर मला सांगा. सर सरपंच महोदय नाही सार्वजनिक स्वरूपाच्या कामांसाठी आपण सार्वजनिक काही कामांसाठी जास्त आहे बरं. मला सांगा, हा 40-40 रेशो अन्य महाराष्ट्रात अन्य ठिकाणी पण आहे ना? महाराष्ट्रात जातो मग 60-40 रेशो अन्य ठिकाणी चालतो, आपण का चालत नाही? आपण का नेमकी अडचण होते त्याची नेमकी अडचण? बरं, आता कोकणामध्ये तर अगोदर कामगार रोजंदारीचे कामगार सापडायचे, आता नोंदी होतात की होतात की नाही होत? बरं, आता अन्य गावामध्ये पण नोंदी आपण करू शकतो.
मला अडचण समजून द्या ना, तर आम्ही करतो सर. नाहीतर मी एक अभ्यास करून तुमचा अरेंज करायला होतो आपल्या भागामध्ये महाराष्ट्र तिथं अभ्यास करून या ते कसं होतं ना आपण काम होत नाही. मनरेगा सारख्या आणि ह्याला प्रचंड निधी आहे, मला निधी प्रचंड आणि ह्याचा निधी कधीच अडचण नाही. माननीय पंतप्रधान मोदींनी हा विषय इतक्या तळागाळापर्यंत उचललेला आहे, त्याला निधीच्या बाबतीत कुठलीच कमतरता नाही. अशा वेळेस ही योजना कोकणवासी आपले मुंबई सारख्या आणि जे शहरी भागामध्ये स्थलांतर झालेले असल्यामुळे पण त्यांचं राशन कार्ड इथे आहे. काही लोकांचे केवायसी त्यामुळे देखील प्रलंबित आहे, केवायसी आहे त्याच्यामुळे देखील आहे. होय सर. तो विषय लक्षात घेता ह्या सगळ्या केवायसी तुम्ही आवर्जून करून घ्या पुढच्या 1 महिन्याच्या कालावधीत. बिलकुल सर. आपल्याकडे सर केवायसी मगाशी सावंतवाडी सांगितल्याप्रमाणे 70.5% टोटल झालेली आहे, 29% शिल्लक आहे. कुडाळमध्ये फारच टोटल प्रमाणामध्ये ही केवायसीचं प्रमाण झालेलं आहे 63.03% आणि मालवणमध्ये 69.96% एवढं झालेलं आहे सर. आणि बरेच लोक इथून स्थलांतरित काही ठिकाणी रोजमजुरीच्या दृष्टिकोनातून आणि ज्या पिरियडमध्ये ई केवायसीच्या अनुषंगाने काही गरजेच्या बाबी असतात तर त्या पिरियडला ते लोक येत नाहीत आणि त्यामुळे तसंच जे फ्लक्च्युएशन आहे त्या याच्यामध्ये नेटवर्कच्या याच्यामध्ये तर तो एक महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळे ई केवायसीचं प्रमाण आपल्या जिल्ह्यामध्ये त्रोटक आहे सर. पण तुम्हाला टार्गेट तुम्हाला तयार करावं लागतं. वीज क्रांती तुम्ही मला सांगताय नाही तरी सुद्धा मी 31 ऑक्टोबर पर्यंत पुढे सोल्युशन काढायचे. होय सर. याचं सोल्युशन तुम्हाला काढायचे. तुम्ही कॅम्प घ्या. आता गणेशोत्सव होता, गणेशोत्सवामध्ये मुंबईकर सगळे आले होते, आपण गावागावात कॅम्प राबवले होते किंवा म्हणजे पिटला असता की बरोबर की नाही. पण हा पुढाकार आपण घेतला पाहिजे. तर हे राशन कार्ड जर का रद्द झाले तर ही सगळी जबाबदारी तुमच्यावरती आहे. बरोबर की नाही. एकही व्यक्तीला ई केवायसी पेंडिंग राहता कामा नये. यासाठी तुम्ही ग्रामपंचायत विश्वासात घ्या. ते संपूर्ण करते त्या कुटुंबियांना निश्चित बरोबर की नाही. होय सर. टार्गेट हा पुढच्या 1-1.5 महिन्याचा हा टार्गेट पूर्ण झाला असलं पाहिजे. होय सर. तालुका स्तरावर आमची सहकार्य बाहेर नोंद घेतली. त्या बाहेर नोंदमध्ये सर्व सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य, ग्रामसेवक, संगणक परिचालक, ग्रामपंचायत त्यामध्ये मुख्य सेविका या सर्वांना बोलवलं. तसेच संपर्क अधिकारी आले तर एकूण 65 ग्रामपंचायत आमचे आहे. 65 ग्रामपंचायतीने आम्ही 65 संपर्क अधिकारी आणले. आमच्या तालुक्यात 6 प्रभाग आहे. 6च्या 6 प्रभागामध्ये आम्ही कार्यक्रम नेमलेला आहे. तालुका स्तर प्रतिनिधीसाठी अभियान संयंत्रण कक्ष असं म्हणून तयार केला आहे. सोशल मीडिया समन्वय कक्ष एक तयार केला तालुक्यात. ठीक आहे. तुमचं प्रेझेंटेशन हे बहुतेक सारखंच आहे, काही वेगळं नाही. प्लीज मला फक्त सांगताय, मला फक्त तुम्ही आकडेवारी सांगा. आपल्या मालवण तालुक्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत आपल्याला आढावा भेट मला परत पुढे पण आहे. आपले घरकुलाच्या बाबतीमध्ये आपल्याला असलेले टार्गेट आपण ते किती पूर्ण केलेले आहे, त्यातून कुठल्या अडचणी आहेत ते फक्त लगेच माहिती द्या. चालू वर्षी आम्हाला 905 PM टप्पा 2चं टार्गेट होतं. आम्हाला 196 आम्ही पूर्ण केलं आहे आणि नोव्हेंबर पर्यंत टोटल सर्व पूर्ण करण्याचे टार्गेट दिलं, सर्व पूर्ण लिहिलेले आहे. सर्वांना आम्ही कामकाज नेमून दिले आहे. नोव्हेंबर पर्यंत जे अभियानात आपल्याला मुलांकडे मिळणार आहे त्यामुळे आम्ही नोव्हेंबर पर्यंत सर्व टार्गेट पूर्ण करणार असं गेलं आहे. त्यानंतर जनमतमध्ये सर आम्ही 29 माझ्याकडे घरकुल होती. 29 लाभार्थींना आपण जमीन उपलब्ध करून दिल्या. 4 घरांना आपण बक्षीस पत्र उपलब्ध करून त्यासाठी सामंत साहेबांनी मला खूप सहकार्य केलं. त्यामध्ये 21 लोकांना आम्ही कुंभारवाडच्या शासकीय जमीन उपलब्ध करून केल्या. त्याच्याप्रमाणे आमदार साहेबांनी शिवसाहेब यांनी खूप सहकार्य केलं आणि 4 घराचं म्हणजे सुरू आहे. त्यामध्ये एकूण 29 घरं होती. 29ची प्रगती आपल्याकडे सुरू आहे. त्यानंतर सर आपल्याकडे त्याची रमाई वार्षिक 37 घर गेल्या वर्षी मंजूर झाले. 37 आम्ही नोव्हेंबर पर्यंत पूर्ण करायचं टार्गेट आहे मालवण तालुक्याचं. त्यानंतर आपले चबऱ्यावरचे 2 घर पूर्ण झाले आहेत आणि मालवणला चबऱ्यावरचे 2 घर झाले होते आपले पूर्ण झाले पूर्वी. त्यानंतर ग्रामीण टप्पा 2 मध्ये 905 मध्ये 7 घर साहेब बोलले त्यामुळे 7 घरांचे टार्गेट होतं. जमिनीचा त्याला प्रॉब्लेम होता. साहेबांनी सांगितलं 7 घरांना बोलून आम्ही जमिनीचा टार्गेट प्रॉब्लेम संपवलेला आहे. त्याच्या त्याचे वाद होते लोकांमध्ये त्यांचे बोलून त्यांच्यावर संपवलं. 905 ग्रामीण उपलब्ध आहे. त्यानंतर सर
म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना जी आहे, योजनेअंतर्गत आपण आदिवासी समाजाकरता आणि आपल्या समाजाकरता आपण ते 50,000 रुपये आपण ते देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.